लांजा तालुक्यातील कोंडये रामभाडेवाडी येथून बेपत्ता झालेल्या वैशाली चंद्रकांत रामभाडे या बेपत्ता महिलेचा खून झाल्याचं अखेर पोलीस तपासांती स्पष्ट झालंय। कोंडे येथील राजेंद्र गोविंद गुरव याने तिचा 29 जुलै रोजी दुपारी कुवे येथील जंगलामध्ये खून केल्याचं तपासामधून स्पष्ट झालंय। दरम्यान आरोपी राजेंद्र गुरव आणि मृत वैशाली रामभाडे यांच्यात प्रेम संबंध होते। वैशालीने वारंवार पैशाचा तगादा लावलेला होता असं पोलिसांनी सांगितलं। याबाबत लांजा उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत केडगे यांनी दिलेल्या माहितीनुसार कोंडये रामभाडेवाडी येथील वैशाली चंद्रकांत रामभाडे वय वर्ष 48 दिनांक 29 जुलै 2023 रोजी आपण कुवे येथे डॉक्टरकडे जातो असं सांगून घराबाहेर पडली। मात्र ती घरी न परतल्यानं मुंबईहून पती चंद्रकांत रामभाडे हे गावी आल्यानंतर त्यांनी 30 जुलै रोजी लांजा पोलीस ठाण्यामध्ये वैशाली रामभाडे बेपत्ता झाल्याची फिर्याद दाखल केली होती। यानंतर लांजा पोलिसांनी शोध सुरू केला होता। दिनांक 30 जुलै 2023 रोजी वैशाली रामभाडे नावाची महिला ही 29 तारखेपासून नापत्ता झाल्याबाबत तक्रार दाखल होती। त्या तक्रार दाखल करून पोलिसांनी त्याचा तपास चालू केलेला होता। तपासादरम्यान राजेंद्र गुरव या इसमाकडे संशय वाढलेला होता, कारण ते शेवटी त्याच्याबरोबर संपर्कात असल्याचे दिसून आले। त्याचप्रमाणे नातेवाईकांनाही त्याच्याविरुद्ध संशय असल्याने त्यांनी दिनांक 11 ऑक्टोबर 2023 रोजी त्याच्याविरुद्ध तक्रार दाखल केली पळवून नेलेल्याची। पळवून तक्रार दाखल केलं तर त्याला अटक केली। त्याची 7 दिवस पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे। पोलीस कस्टडी दरम्यान त्याने तिचा खून केलेल्याचे कबूल केलेलं आहे। त्याप्रमाणे त्याने सदरचं घटनास्थळ दाखवलं। घटनास्थळावर ते कुवेगावच्या शिवारात जंगलात आहे। तिथं ज्या घटनास्थळी आम्ही सगळे फॉरेन्सिक लॅबोरेटरीचे अधिकारी बोलवून घेऊन घटनास्थळाची पाहणी केली आणि माननीय पोलीस अधीक्षक श्री धनंजय कुलकर्णी साहेब यांनी घटनास्थळाला भेट देऊन तपासाबाबत सूचना दिलेल्या आहेत। दरम्यान पती चंद्रकांत रामभाडे यांनी दिनांक 11 ऑक्टोबर वैशाली रामभाडे हिला राजेंद्र गोविंद गुरव यांनी फूस लावून पळून नेल्याची तक्रार लांजा पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती। यानंतर पोलिसांनी राजेंद्र गुरव याच्यावर गुन्हा दाखल केलेला होता। गुरुवारी त्याला लांजा न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयानं त्याला 8 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली। या प्रकरणी लांजा पोलीस तपास करत असताना या घटनेमध्ये आरोपी राजेंद्र गुरव यानेच आपणच वैशाली रामभाडेंचा खून केल्याची तपासामध्ये कबुली दिली। कुवे येथील जंगल भागामध्ये आपण तिचा खून केल्याचं त्यांनी सांगितलं। यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत केडगे यांच्या मार्गदर्शनाखाली लांजा पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक दादासाहेब गुटुगडे आणि लांजा पोलिसांनी कुवे येथील जंगलामध्ये जाऊन पाहणी केली। तिथे वैशाली रामभाडेंच्या मृतदेहाचे अवशेष आणि काही वस्तू आढळल्या आहेत। यानंतर नातेवाईकांनी वैशाली रामभाडे हिच्या मृतदेहाची ओळख पटवली। राजेंद्र गुरव 29 जुलै रोजी वैशालीला कुवे येथील जंगलात घेऊन गेलेला होता। राजेंद्र गुरव 29 जुलै रोजी वैशालीला कुवे येथील जंगलामध्ये घेऊन गेला होता। यानंतर त्याने प्रथम तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले। यानंतर तिच्या पाठीमागे डोक्यामध्ये लाकडानं प्रहार करून आणि गळा दाबून तिचा खून केला। या प्रकरणी राजेंद्र गुरव याच्यावर विविध कलमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत केडगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रवीण देशमुख, अरविंद कांबळे, भालचंद्र रेवणे, राजेंद्र कांबळे, जितेंद्र कदम, अमोल दळवी, सुनील माने, दिनेश आखाडे, प्रियंका कांबळे, नितेश राणे, सुयोग वाडकर, सुजाता महाडिक, बापूराव काटे, चेतन घडशी, संजय जाधव यांनी संपूर्णपणे हा तपास केलेला आहे।